बातमी आहे आपला आवाज आपली सखीने आयोजित केलेल्या भव्य बाईक रॅलीची। 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्ताने आपला आवाज आपली सखीच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते। आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयापासून सुरू झालेल्या या बाईक रॅलीचे प्रमुख आकर्षण अभिनेता वैभव तत्ववादी हे होते। यावेळी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे व विभाग प्रतिनिधी व सभासद महिला फेटे व गांधी टोपी घालून तसेच विविध वेशभूषा करून सहभागी झाल्या होत्या। अभिनेता वैभव तत्ववादी यांचा सत्कार आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी सपना छाजेड, कविता मोरे, सुनीता मोरे, अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या मातोश्री श्वेता माळी हे उपस्थित होते। आपला आवाज न्यूज नेटवर्कचे यूट्यूबवर 2 लाख सबस्क्रायबर्स झाल्याने केक कापून सेलिब्रेशन करण्यात आले। आपला आवाज आपली सखीच्या सभासद महिलांसाठी खास राज्यस्तरीय महिला उद्योजिका ग्रुपची ही सुरुवात करण्यात आली। यावेळी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर अभिनेता वैभव तत्ववादी याने त्याचा आगामी चित्रपट सर्किट बद्दल माहिती देत आपला आवाज आपली सखी महिला सभासदांना शुभेच्छा दिल्या। यावेळी आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी यांचा सत्कार अभिनेता वैभव तत्ववादी यांच्या हस्ते करण्यात आला। हा दिवस म्हणजे माझ्या दृष्टीने हा तर रोजच आला पाहिजे, रोजच आपल्या सखींनी हा दिवस साजरा केला पाहिजे। पण म्हणतो ना, कुठला तरी एक दिवस आणि एक ते नाव असलं पाहिजे, तर म्हणून आजच्या दिवशी आपण ह्याची सुरुवात करतोय। आणि मला सांगायला आनंद वाटतो की महिलांचा दिवस असून सुद्धा आज पुरुष वर्ग आपल्या सोबत आहेत, तर मी म्हणणार नाही ते आपल्या मागे आहेत, ते आपल्या सोबत आहेत। म्हणूनच आपला आज आपली सखी सुद्धा आज इथपर्यंत पोहोचलेली आहे। खरं तर 2014 मध्ये आपला आवाज न्यूज नेटवर्कची सुरुवात झाली आणि आपला आवाज आपली सखी हे महिलांचं फोरमही सुरुवात झालं 2019 मध्ये। आज 8 मार्च जागतिक महिला दिन। सर्वप्रथम आपणा सर्व महिला माता भगिनींना या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा। खरं तर ज्या आई जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला त्या किल्ले शिवनेरी जुन्नर पासून आपला आवाज न्यूज नेटवर्कची सुरुवात झाली आणि मागच्या आठवड्यामध्ये पाहता पाहता आपला आवाज न्यूज नेटवर्कने यूट्यूबवरती 2 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि सर्व प्रेम तमाम हितचिंतक प्रेक्षक यांचा आहे। जमलेल्या थोड्याफार बांधवांनो आणि बांधवांच्या असंख्य भगिनींनो, तुम्हा सगळ्यांना माझा मानाचा मुजरा। सगळ्यात पहिल्यांदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी मनापासून आभार मानतो की मला इथे आज बोलवलं। इतकी सुंदर बाईक रॅली निघाली ती आणि मी पहिल्यांदा असं काहीतरी एक्सपिरियन्स केलं होतं। तो उत्साह, ती ऊर्जा एक काहीतरी वेगळीच होती आणि खऱ्या अर्थाने मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला की आपण 8 तारखेपासून आमची जी नवीन फिल्म येते सर्किट 7 एप्रिलला रिलीज होणार आहे, तर ते म्हणे 8 तारखेपासून आपण पुणे आणि पिंपरी चिंचवड तिथून आपण प्रमोशनला चालू करू। म्हटलं मला प्रचंड आनंद झाला, कारण ग्रॅज्युएशन इथून झालं आहे, 4 वर्ष इथे होतो आणि माझे पुण्याचे मित्र म्हणतात एक नागपूरकर इतकं जास्त पुण्यावर प्रेम करतो तेवढं पुणेकर पण करतात का नाही माहिती नाही म्हणे, इतकं तुझं प्रेम आहे शहरावर। आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की असा असा कार्यक्रम आहे, तिकडे फक्त महिला असणार आहे। म्हटलं ते दुग्धशर खरा योग। ते म्हणे कसं होतं की एकाच ठिकाणी एकाच वेळेला इतकं सौंदर्य बघणं हे तसं नशिबाचीच गोष्ट असते। तर थँक्यू सो मच इथे बोलवल्याबद्दल। आणि 7 एप्रिलला आमची फिल्म सर्किट ही रिलीज होते आणि पुणेकरांना, पिंपरी चिंचवडच्या सगळ्या प्रेक्षकांना सांगायची गरज नसते की तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा। मी एवढीच विनंती करीन की तुमचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहू द्या। तर ते 4 खूप सुंदर ओळी आहेत सगळ्या इथे उपस्थित महिलांसाठी की आई जो रुत सुहानी तेरी याद आ गई, महकी जो रात रानी तेरी याद आ गई, खुद को संभाले रखा था यादों की भीड़ में, खुद को संभाले रखा था यादों की भीड़ में, कल ऐसा बरसा पानी तेरी याद आ गई। थँक्यू सो मच। 8 मार्च जागतिक महिला दिन। या जागतिक महिला दिनानिमित्ताने आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने या ठिकाणी लावणी शोचं आयोजन करण्यात आलं। खरं तर आपला आवाज न्यूज नेटवर्कपासून एक भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ह्या बाईक रॅलीचं प्रमुख आकर्षण जे होते ते अभिनेते वैभव तत्ववादी। वैभव आपल्यासमोर होते। वैभव, स्वागत आहे आपला आवाजमध्ये। खरं तर आज जागतिक महिला दिन आहे, संपूर्ण महिला तुमच्या त्या ठिकाणी उत्सुक आहे की वैभव आपल्यामध्ये आलेले, काय वाटतं, काय भावना आहेत? नाही, सगळ्यात पहिल्यांदा तर थँक्यू सो मच फॉर इन्व्हायटिंग मी, कारण इतका एक वेगळीच ऊर्जा आहे इकडे आणि तिची बाईक रॅली तुम्ही काढली होती। आय एम रिअली ग्लॅड दॅट आय
आय वॉज अ पार्ट ऑफ दॅट. आणि जस्ट आपण जसं थोड्या वेळात इथे आलो आहे आणि तुम्ही जर बघू शकता इतक्या सगळ्या महिला इथे आल्या आहेत. सो इतक्या चांगला उपक्रम तुम्ही केला त्याबद्दल आपला आवाज त्यांचं तुमचे आपली सखी यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो. आणि दरवर्षी मला काही ना काही या ना त्या रीतीने तुमच्याशी जोडायला म्हणजे कनेक्ट व्हायला नक्कीच आवडेल. आगामी मला वाटतं पुढच्या एप्रिलमध्ये आपला एक चित्रपट येतो आहे सर्किट, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल? 7 एप्रिलला सर्किट नावाचा चित्रपट येतो आहे आणि पुणेकर नेहमीच भरभरून प्रेम करतात मराठी चित्रपटांवर. आणि पुण्यात माझं ग्रॅज्युएशन झाल्याकारणाने एक स्पेशल सॉफ्ट कॉर्नर आहे शहरासोबत. सो मी सगळ्यांना विनंती करेन की 7 एप्रिलला थिएटरमध्ये जाऊन आमचा सर्किट सिनेमा नक्की बघा. आपला आवाज आपल्या सखीच्या खूप महिला ज्यांनी तुमच्या सेल्फी काढले, खूप महिलांचा तुम्हाला गराडा होता. हा एक वेगळा आजचा दिवस आहे कारण जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनानिमित्ताने या सगळ्या सखींना तुम्ही काय सांगाल? मी एवढंच म्हणेन की तुम्ही आहात म्हणून आम्ही सगळे आहोत. आणि एवढंच एक जस्ट वन थिंग, बिकॉज ऑफ सोशल मीडिया असं झालं आता की पुरुषांबद्दल पण असं होतं आहे पण स्त्रियांबद्दल कुठेतरी जास्त होतं आहे की व्हॉट इज ब्युटी किंवा तुम्ही सुंदर आहात का नाही हे सांगणारे खूप लोक आहे. पण आय ट्रूली बिलीव्ह दॅट हॅपी फेस इज अ ब्युटिफुल फेस. सो जस्ट बी हॅपी अँड डोंट लेट एनीवन व्हॅलिडेट यू. दॅट्स व्हॉट आय फील. आपला आवाज आपल्या सखीच्या वतीने दरवर्षी लावणी शो असतील, डीजे पार्टी असतील, या संपूर्ण उपक्रमांच्या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. आजच्या या दिवशी खरं तर या ठिकाणी वैभव स्वतः उपस्थित आहे.